बाबा खूप बोर होतंय, काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा या प्रतिष्ठेच्या निवडणुकीत सिंधुदुर्गचे सुपुत्र ॲडव्होकेट संग्राम देसाई यांनी ऐतिहासिक विजय संपादन केलाय. तब्बल 155 उमेदवारांच्या तगड्या स्पर्धेत त्यांनी 6व्या क्रमांकाची सर्वाधिक पसंतीची मतं मिळवून टॉप 10 मध्ये स्थान मिळवलंय. या विजयानंतर कुडाळमध्ये त्यांचा जंगी सत्कार करण्यात आला. काय आहेत त्यांच्या वकिलांच्या हितासाठीचा आगामी संकल्प जाणून घेऊया. यावेळची जी निवडणूक होती या निवडणुकीमध्ये साधारण दरवर्षी 25 उमेदवार निवडून येत असतात किंवा निवडणूक करायची असते, परंतु यावेळी सुप्रीम कोर्टच्या आदेशान्वये 7 महिला उमेदवार 30% वुमेन्स रिझर्वेशन ठेवण्यात आलं होतं आणि त्यामुळे एकूण संख्या जरी 25 असेल तरी त्यामध्ये ओपन कॅटेगरीमध्ये 18 उमेदवार निवडून येणं अपेक्षित होतं. मतदारांची संख्या साधारण 2,40,000 एवढे वकील होते, परंतु जे व्हेरिफिकेशन झालं त्यामध्ये साधारण 1,70,000 एवढ्या वकील संख्या शेवटी मतदार यादीत इन्क्लूड करण्यात आली होती आणि त्यामधून 155 वकील स्त्री आणि पुरुष असे ही इलेक्शन कॉन्टेस्ट करत होते. मुंबई आणि खास करून वसईचा मी उल्लेख करेन की वसई बार असोसिएशनने अतिशय चांगल्या प्रमाणात आम्हाला मतदान केलं आणि त्यामुळे खूप सिनियर उमेदवार जे होते 2-2, 3-3 टर्म्स मागच्या वेळी जे उमेदवारी म्हणजे बार काउन्सिलचे मेंबर राहिलेले आहेत असे उमेदवार असताना देखील त्यांच्याही वरती चांगल्या पसंतीचं मत मला मिळाल्यामुळे मी 6व्या क्रमांकावरती यावेळी निवडून आलो. आजच्या या पत्रकार परिषदेमार्फत मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्व वकील बंधू भगिनींचे, त्याच पद्धतीने रत्नागिरी जिल्ह्यातील सर्व वकील बंधू भगिनींचे, गोवा आणि मुंबई येथील सर्व वकील बंधू भगिनींचे अतिशय मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांनी जर मला एवढ्या चांगल्या पद्धतीने मतदान दिलं नसतं तर कदाचित मी निवडून येऊ शकलो नसतो. त्याचबरोबर मी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये या सर्व वकील बंधू भगिनींना असं आश्वासित करू इच्छितो की तुम्ही माझ्यावरती जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला पात्र ठरण्याचा मी प्रयत्न करेन. मागच्या वेळी आपण कोल्हापूरचं खंडपीठ इथे आणण्याकरता सर्वांनी म्हणून प्रयत्न केला. आज तिथे सर्किट बेंच चालू आहे आणि मला अतिशय आनंद होतो की या 6 जिल्ह्यातील तालुक्यातील वकील बंधू भगिनी ज्यांना कधी हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करण्याची संधी मिळाली नव्हती असे वकील तिथे आज मला भेटतात आर्ग्युमेंट्स करताना, युक्तिवाद करताना. त्यामुळे आपलं नेक्स्ट मिशन असं राहील की आपल्याला हे बेंच परमनंट करायचं आहे. परमनंट बेंच होऊन स्वतःची आमची मोठी इमारत आम्हाला जागा मिळाली आहे, ती इमारत बांधून लवकरात लवकर तयार करून तिथे चांगल्या पद्धतीने काम चालावं हा आपला प्रायोरिटीने एक महत्त्वाचं काम राहील. त्याच पद्धतीने देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लॉयर्स ट्रेनिंग अकॅडमी अँड रिसर्च सेंटर जे तळोजाला त्याचं माननीय आदरणीय गवई साहेबांनी आणि मुख्यमंत्र्यांनी उद्घाटन केलेलं आहे, ती इमारत पूर्ण झालेली आहे. तिथे 3 ट्रेनिंगचे कार्यक्रम आत्तापर्यंत झालेले आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील वकिलांना अतिशय उत्तम दर्जाचं असं तिथे ट्रेनिंग दिलं जातं. वेगवेगळ्या विषयावरती चर्चासत्र आयोजित केली जातात. एवढंच नव्हे तर आम्ही अशी ऑफर दिली आहे की महाराष्ट्र शासनाला कायदे तयार करत असताना जी काही मदत लागेल, कारण शेवटी कायदा तयार करत असताना वकिलांचा रोल हा अतिशय महत्त्वाचा असतो, तर महाराष्ट्र शासना कुठल्या कायद्याच्या विषयावरती जर काही मत हवं असेल तर आम्ही त्यांना मत हे देऊ शकतो, ओपिनियन देऊ शकतो. आणि ह्याकरता आमची एक चांगली रिसर्च टीम आम्ही तयार केलेली आहे आणि ती रिसर्च टीम आम्ही 3 महत्त्वाच्या गोष्टी फक्त मुद्दाम सांगेल की सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचा होता तो म्हणजे ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट. सध्या आपल्या पार्लमेंटमध्ये हा विषय पेंडिंग आहे, परंतु दरम्यानच्या कालखंडामध्ये काही टेम्पररी अरेंजमेंट म्हणून महाराष्ट्र शासनामार्फत आपल्याला टेम्पररी काही अरेंजमेंट करता येते का या विषयावरती माननीय मुख्यमंत्र्यांची आम्ही लवकरच भेट घेऊ आणि ॲडव्होकेट्स प्रोटेक्शन ॲक्ट लवकरात लवकर कसा लागू होईल याच्याकरता प्रयत्न करू. त्याचबरोबर वकिलांच्या करता जे म्हणजे आम्ही इन्शुरन्स असतील किंवा अचानक एखाद्याची डेथ झाली किंवा काही प्रसंग निर्माण झाला त्याला फायनान्शियल मदत काय करता येईल या दृष्टीने आम्ही आमचे फंड्स क्रिएट करण्याचा प्रयत्न करतो आणि त्या दृष्टीने आपण एक नवीन चांगली स्कीम करू. ऑफकोर्स ही बार काउन्सिल आमची एकत्र आल्यानंतर आम्ही सगळे मिटिंग झाल्यानंतर ह्या विषयावरती
चर्चा देखील होईल, पण हे विषय मी डेफिनेटली मांडेन. आणि शेवटी तरुण मंडळी, जी मंडळी अशी आहेत की ज्यांना फायनान्शियली पहिली 5-7 वर्ष ही अतिशय डिफिकल्ट असतात आमच्या प्रोफेशनमध्ये, तर ह्या 5-7 वर्षामध्ये त्यांना सस्टेन करण्याकरता आर्थिक मदत लागते. तर तो स्टायपेंड खरोखरच गरजू लोकांपर्यंत कसा पोहोचवता येईल आणि कशा पद्धतीने देता येईल याकरता विचारविनिमय करून आम्ही एक चांगल्या पद्धतीचं स्टायपेंड कसा द्यावा ह्या पद्धतीने एक प्रोसेस डिझाईन करू. याचबरोबर वेगवेगळ्या स्तरातून मला सर्वांनी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर वेगवेगळ्या स्तरातून खास करून राजकीय मंडळींनी, म्हणजे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे असतील, त्यांनी बऱ्यापैकी सहकार्य केलं. त्याचबरोबर आदरणीय राणे साहेबांनी तर खूप मदत केली, त्यांचे आशीर्वाद पहिल्यापासूनच आहेत. उदय सामंत साहेबांनी तर अतिशय म्हणजे आउट ऑफ वे जाऊन, खऱ्या अर्थाने मी क्रेडिट उदय सामंत साहेबांना देईन की त्यांनी 2.5 एकर जागा नाममात्र, अक्षरशः 1 रुपया नाममात्र दरात 2.5 एकर जागा, ज्याची किंमत आज 40 कोटी रुपये आहे, अशी जागा त्या ट्रेनिंग अकॅडमीसाठी दिली. त्यामुळे सर्व स्तरातील लोकांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मदत केली. माननीय मुख्यमंत्र्यांना ज्या ज्यावेळी भेटलो त्यावेळी प्रत्येक आमच्या कार्यक्रमाला त्यांनी आम्हाला मदत केलं. मी निवडून आल्यानंतर पालकमंत्री असतील, आदरणीय राणेसाहेब असतील, उदय सामंत असतील, किरण सामंत असतील, म्हणजे मी मुख्यमंत्र्यांना मेसेज पाठवला होता की मी निवडून आल्यानंतर, त्यांनी अभिनंदन केलं की पुढचा तुमचा कार्यकाळ अतिशय चांगला जावा. सर्व बाजूंना सर्व लोकांना एकत्र घेतल्यानंतर चांगल्या पद्धतीने काम होतं असा माझा आजपर्यंतचा एक्सपिरियन्स आहे. कुठला पक्ष, राजकीय अजेंडा मनात न ठेवता आपण जर प्रामाणिकपणे लोकांसाठी काम करत असू तर डेफिनेटली त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळतं, असा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. आणि त्या पद्धतीने मी काम करेन असं मी आजच्या ह्या पत्रकार परिषदेनिमित्त सर्व माझ्या वकील बंधू भगिनींना आणि सर्वांना सांगू इच्छितो. आणि माझं रिलेशन असं अगदी म्हणजे भावासारखंच आहे, राजकारणापलीकडचं निलेश बरोबर रिलेशन आहे. त्यामुळे निलेशकडनं देखील मला खूप चांगलं सहकार्य यावेळी झालं. इथून तर वकील वर्गाची संख्या जर बघितली आणि एकूण मतदार बघितले तर थोडंसं तुलनेने परिश्रम करण्याची हे एक माध्यम होतं. आणि मी अतिशय अभिमानाने सांगेन की सिंधुदुर्ग जिल्हा वकील संघटनेच्या वतीने आम्ही प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी जाऊन सगळ्या वकिलांना आवाहन केलेलं होतं की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रतिनिधित्व बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याच्या काउन्सिलमध्ये होणं गरजेचं आहे. आणि त्याला अतिशय सकारात्मक प्रतिसाद सगळ्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वकिलांनी एकजुटीने दिला आणि एक मताने आम्ही हा ठराव घेतला. आणि त्यांची पहिल्यांदा इच्छा नसताना सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन, म्हणजे त्यांच्या मागे बरेचसे व्याप आहेत, त्यांचे प्रोफेशनल व्याप आहे आणि त्याचे स्वतःच्या कौटुंबिक वेळ द्यावा लागतो. या कारणासाठी आम्ही त्यांना इन्सिस्ट केलं की तुम्ही निवडणूक लढवलीच पाहिजे. कारण मागील कालावधीमध्ये त्याने जे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याचं जे काही काम केलं ते आतापर्यंत 40-50 वर्षात झालेलं नाही. हे सगळं काम आपल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये लोकांसमोर परिपूर्ण करून आपली पात्रता साबित केली होती. तर अशा पद्धतीने आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वकिलांचीच आग्रही मागणी नव्हती, परंतु खंडपीठ जे आपल्या कोल्हापूरमध्ये झालं तेथील सुद्धा बऱ्याच सिनियर आणि बाकी आता हायकोर्टमध्ये प्रॅक्टिस करत असलेल्या वकील मंडळींची आग्रही मागणी होती. आणि गर्वाने सांगेन की आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एकजूट काय असावी याचं उदाहरण आकडेवारीतूनच कळतं. कारण एकूण 930 ज्यावेळी मतदान होतं त्याच्यातलं 850 मतदान फर्स्ट प्रेफरन्सली आपल्या संग्रामजी देसाई यांना मिळाली. फक्त सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वकिलांचं आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या सगळ्या मंडळींचं सुद्धा त्याच्यामध्ये योगदान आहे. जरी ते स्वतः मतदार नसले तरी प्रत्येकाने आपापल्या परीने त्यांच्या मित्रमंडळीकडे मतदानासाठी आवाहन केलेलं होतं. त्यामुळे आणखी उत्तरोत्तर आपल्या बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र गोवा आणि वकिलांच्या वेगवेगळ्यासाठी चांगलं कार्य घडेल मी त्यांना त्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आणि ईश्वर जरी प्रार्थना करतो की त्यांना भविष्यात हे बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोव्याचे सदस्य म्हणून काम करत असताना केवळ सदस्य म्हणूनच राहू नये, तर ते नजीकच्या काळात आपल्या ह्या बार काउन्सिलचे चेअरमन व्हावे. ते बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे सुद्धा त्यांनी आपल्या महाराष्ट्र प्रतिनिधित्व करायची शुभेच्छा